नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहूया आवळ्याचा मुरब्बा। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हे आवळे घेतलेत बघा। मी अर्धा किलो आवळे आणलेले आहेत आणि 4 ते 5 पाण्याने चांगले चोळून स्वच्छ धुतलेले। ते मोठे मोठे आवळे आहेत बघा, मोठे बारीक असे भेटतात। आता हे तुरटीचा मी ह्याच्यामध्ये एक खडा टाकणार आहे। तुम्हाला कुटून टाकायचं असेल तरी टाकू शकता। आणि मी ह्याच्यामध्ये पाणी एक 4 तास भिजत घालणार आहे बघा, 4 ते 5 तास। पूर्ण आवळे त्याच्या पाण्यामध्ये डुबले पाहिजेत असं। हे बघा, 4 ते 5 तास आता मी आवळे झाकून ठेवणार आहे। हे बघा, आता हे 5 तास मी आता हे तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत घातले होते। आता हे मी काढून घेते। हे बघा, आता मी तुरटीच्या पाण्यातनं काढून स्वच्छ पाण्याने मी चांगले धुवून घेतलेले आहेत। आता ह्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि चांगले पुसून घ्यायचे बघा, स्वच्छ पुसून घ्यायचे। हे बघा, आता हे चांगले स्वच्छ बघा पुसून घेतलेले आहेत। चांगले पुसून घ्यायचे, एकदम बिलकुल वल्ल नाही राहिलं पाहिजे। आता आपण ह्यांना ना टोचून घ्यायचे, तर त्यासाठी बघा मी हा काटा घेतलेला आहे। आता ह्याने ना असंच आत बी असतं बघा, ह्याच्या बी पर्यंत असं चांगलं टोचून घ्यायचे बघा असं। आणि थोडं आरामशीर करायचं, कारण बोटांना वगैरे लागेल। हे बघा, असेच सगळीकडून बघा पूर्ण सगळ्या बाजूनं होल पडले पाहिजेत। जागा बिलकुल त्याची रिकामी नाही राहिली पाहिजे। आपलं हे वरचा जो भाग आहे ना, ह्या भागात सुद्धा बघा मी असं हे बघा एवढं गेलेलं आहे। तर अशा पद्धतीने सगळीकडून जेवढं होता होईल एवढे तुम्ही करायचा प्रयत्न करा। हे बघा, सगळीकडून होल झालेले आहेत एकसारखे। हे बघा, हे सगळे असे बघा ह्यांना टोचून घेतलेले आहेत, असे चांगले घ्यायचे टोचून सगळे व्यवस्थित। तर हे अर्धा किलो आवळे आहेत आणि मी पाणी ठेवलेलं आहे बघा गरम करायला। तर आपल्याला हे पाणी ना उकळून घ्यायचं, ह्याच्यामध्ये पूर्ण आवळे असे आतमध्ये डुबले पाहिजेत असं पाणी घ्यायचं आणि ह्याला चांगली उकळी फुटून द्यायची। हे पाणी बघा चांगलं आता गरम झालेलं आहे। तर आता आपण ह्याच्यामध्ये बघा आवळे सोडूया। हे बघा, हे आता आवळे सोडलेले आहेत त्यामध्ये। तर आपण हे चांगलं उकळून घ्यायचं। एकदा चांगली उकळी फुटली ना की गॅस बंद करून टाकायचा। हे बघा, आता हे पाणी उकळलेलं आहे चांगलं। आता आपण ना गॅस बंद करायचा, जास्त उकळून द्यायचं नाही बघा। एवढं उकळलं एवढ्यातच आता गॅस बंद केलेला आहे। आणि ही मी एक 15 मिनिटासाठी झाकून ठेवते। हे बघा, आता हे 15 मिनिटं झालेले आहेत। मी ते उकळलेल्या पाण्यामध्ये झाकून ठेवलं होतं। तर आता हे आपण गाळून घेऊया। हे बघा, आता मी ही चाळणीमध्ये मी ही काढून घेतलेले आहेत बघा। आता ह्याच्यामध्ये पाणी असतं, असं आपण दाबलं की ह्याच्यामध्ये बघा आता पाणी भरलेलं आहे। तर आपण ह्याला ना एक अर्धा तास किंवा 15 मिनिट आपण असं ठेवूया, म्हणजे पाणी ना ह्या टोपामध्ये त्याचं सगळं नितळून निघेल। जेवढं निघता येईल तेवढं थंड झाल्यावर असं दाबून पाणी काढायचं का पाणी निघतं यातून। हे बघा, आता ह्याचं पाणी नितळलेलं आहे बघा। आणि ह्याला आणि असं आपण दाबून घ्यायचं बघा। हे बघा, त्यात पाणी नाही आहे बघा। हे बघा, आता हे सगळे मी दाबून चांगले पिळून घेतलेले आहेत। तर मी आता कढई गरम करत ठेवली बघा, बारीक करून ठेवायची, गरम झालेली आहे बघा। आता ह्याच्यामध्ये बघा हे आवळे, आणि हे अर्धा किलो आवळे आहेत बघा। हे आवळे जरा माझे मोठे असल्यामुळे थोडे वाटतात बघा, मोठे होते आवळे माझे चांगले। आता ही अर्धा किलो साखर आहे बघा। अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो साखर टाकायची बरोबर। आता एकदम थोडंसं आता मी हलवते याला। ह्याच्यामध्ये बघा बिलकुल पाणी नाही पाहिजे, सुक्क पाहिजे। आता कढई आपली चांगली गरम झाली होती, हे माझं पूर्ण सुक्क आहे। आणि आता हे आवळ्याचं बी मी पाणी
पूर्ण दाबून घेतलं होतं, पहिलं नितळलं आणि मग परत टाकायच्या टायमाला मी दाबलं होतं. आता ह्याला पाणी सुटतं बघा. आता हे साखर आहे, म्हणजे बघा हे कित्येक दिवस बी आवळ्याचा मुरब्बा चांगला राहतो, म्हणजे मोरावळा चांगला राहतो. आता ह्याच्यामध्ये बघा पाणी नाही टाकायचं, आपण ह्याला एकसारखं थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचं, म्हणजे आपला साखरेचा जसा पाक होईल ना तसं ह्याला पाणी सुटणार आहे बघा. हे बघा आता हे असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे आपलं ही साखरेचा जे आहे ना पाक होतो. आणि जर आपण आवळे चांगले पिळून घेतले की नाही मग लगेच पाणी नाही सुटत बघा. जर आपण जर आवळे जर नाही चांगले पिळून घेतले ना तर मग ती लय पातळ होतं. तरी पण त्याला 1-1.5 तास बघा हे सुक्क व्हायला लागणार एकदम, म्हणजे चांगलं आपले आवळे ना चांगले बनायसाठी, मोरावळा ना चांगला बनायसाठी वेळ लागतो. कारण आता बघा ह्याचा साखरेचा पाक होणार, मग ह्याला थोडंसं अजून पाणी सुटेल बघा पाकाचं. त्याचं एकसारखं ना थोडंसं हलवत राहायचं. हे बघा आता अर्धा किलो साखर बघा एवढी वितळली गेलेली आहे चांगली. तर असं थोड्या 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 वेळानं हलवत राहायचं आणि बारीक गॅसवर हे करायचं. हे बघा आता हे आपलं साखर पूर्ण विरघळलेली आहे, पाक झाला आहे बघा त्याचं चांगला घट्ट. आता हे ना 1-2 मिनटानं हलवायचं, 1-1 मिनटानं गॅस बारीक गॅसवर. आता हे चांगलं एकदम हलवत राहायचं थोड्या थोड्या वेळानं. झाकून ठेवलं तरी चालतंय, नाही झाकलं तरी चालतंय, शक्यतो झाकूच नका, असं खुल्लंच आपलं उघडंच ठेवा. बिना असं थोड्या थोड्या वेळानं असं हलवा, म्हणजे एकदम चांगला असा तुमचा मोरावळा एकदम मस्त बनेल. बघा आता ही मी थोड्या थोड्या वेळाने एकसारखं हलवत राहिलेली आहे. तर आता बघा हा आपल्या आवळ्याचा मोरावळा हा झालेला आहे बघा, असा होतो. आणि बघा एकदम छान असं. तर मी एकदम गॅस बारीक केलेला आहे, बारीक गॅसवरच हे सगळं करत आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघा ही वेलची आणि जायफळ पूड मी साखर टाकून थोडीशी कुटून घेतलेली आहे, 1 चमचा. 5 वेलची आहे आणि छोटा एक जायफळचा 1/4 भागाचा असा हिस्सा जायफळ घेतलेला आहे. आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करते आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकणार आहे बघा, एकदम थोडंसं. आता मी गॅस बंद करते. बघ एकदम छान असं एकदम मस्त असं झालेलं आहे बघा. आता हा जे मी बनवलेला आहे ना मोरावळा, हा कम से कम 1 वर्षभर राहील बघा. असं याच्यात पाणी बिलकुल पाण्याचा हात लावायचं नाही, जरासुद्धा पाणी नाही राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने जर माझ्या पद्धतीने जर बनवला तुम्ही तर 1 वर्षभर टिकेल आणि खायला पण चांगला आणि आरोग्यासाठी हे चांगलं आहे. तर आता तुम्हाला मी ह्यातला एक काढून दाखवते. हे बघ मस्त एकदम असं झालेलं आहे. आता हे सकाळपर्यंत आपण जर असं थंड झाल्यानंतर एक काचेच्या भरणीमध्ये, प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये भरायचं नाही, काचेच्या भरणीमध्ये भरायचा. जर तुम्हाला अजून हे जे मोरावळ्याची जर अजून रेसिपी जर पाहिजे असेल तर गुळाचा मोरावळा म्हणून, तर तुम्ही मला कमेंट बॉक्सवर सांगा. आणि प्लीज मला कमेंट करा माझ्या रेसिपीला कशा वाटतात, तुम्ही करून पाहता का नाही ते. जर ही मोरावळ्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.